गुड मॉर्निंग. लास्ट लेक्चरला आपण ऑसिलेशन हा चॅप्टर स्टार्ट केलेला होता. आता ऑसिलेशनमध्ये आपण काय काय बघितले, काय काय पॉईंट घेतले आपल्याला काल माहिती आहेत. आपण त्यामध्ये काय काय बघितलं तर मोशन बघितली. मोशनचे वेगवेगळे टाईप बघितले. त्याच्यामध्ये होती लिनियर मोशन होती, सर्क्युलर मोशन होती, रोटेशनल मोशन होती, त्यानंतर पिरियॉडिक मोशन होती, ऑसिलेटरी मोशन होती, प्रोजेक्टाईल मोशन होती, अजून आपली कुठली होती व्हायब्रेटरी मोशन होती. बरोबर. ह्या काही नंबर ऑफ आपण टाईप्स बघितल्या. आता ह्या टाईप्स का बघितल्या तर ह्याच्यामधले काही टाईप आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये आवश्यक आहे, म्हणून आपण ह्या टाईप बघितलेल्या होत्या. आता ह्या टाईपमध्ये काय काय आहे, आपण काय काय बघणार आहोत ते सांगतो. आपण ह्यामध्ये महत्त्वाच्या टाईप कुठल्या होत्या तर लिनियर मोशन होती आपली आणि पिरियॉडिक मोशन होती. बरोबर. तर त्यामधला पहिला पार्ट आपण लिनियर मोशन बघितलं होती. लिनियर मोशन म्हणजे मी काय सांगितलं होतं, द मोशन ऑफ पार्टिकल अलॉंग द स्ट्रेट लाईन. एखादा पार्टिकल जर स्ट्रेट लाईन चालत असेल तर त्याला म्हणतो आपण लिनियर मोशन. आणि पिरियॉडिक याचा मीनिंग काय असतो, द मोशन विच रिपीट इटसेल्फ अँड इक्वल इंटरवल ऑफ टाइम, इट इज कॉल्ड ॲज द पिरियॉडिक मोशन. ठीक आहे. आता ह्या दोन्ही मोशन तुम्हाला मी काय एक्झाम्पल सांगितली होती, खूप मुलांना एक्झाम्पल सांगितली. खूप याचा अर्थ फक्त 40% मुलांनी फक्त एक्झाम्पल सांगितली, बाकीचे 60% मुलं फक्त त्याच्याकडे बघत राहिले किंवा ऑलवेज त्या लोकांनी व्हिडिओ बघितलेला नाही. ठीक आहे. मग त्याचे एक्झाम्पल मी रिपीट सांगतो. लिनियर तुम्हाला माहिती आहे, पिरियॉडिक तुम्हाला माहिती आहे. मी काल क्लॉक्स तुम्हाला एक्झाम्पल दाखवलं होतं. आपला महत्त्वाचा पार्ट म्हणजे मला असं एक्झाम्पल बघायचं होतं ज्याच्यामध्ये लिनियर मोशन असेल प्लस पिरियॉडिक असेल, म्हणजे ती स्ट्रेटही चालेल आणि प्लस तुमची काय असेल तर पिरियॉडिक. पिरियॉडिक याचा अर्थ ती जागा सोडेल, पुन्हा त्या जागेवरती येईल, पुन्हा जागा सोडेल, पुन्हा त्या जागेवरती येईल. बरोबर. याला आपण पिरियॉडिक म्हणतो. आणि त्या जागा सोडण्याचा, जागेवरती येण्याचा त्याचा टाइम पिरियड काय असतो, हा सेम असतो. म्हणजे काही एक्झाम्पल घेतले. त्याचं पहिलं एक्झाम्पल मी घेतलं तर स्प्रिंगचं एक्झाम्पल आहे. तर हे स्प्रिंग आहे, हे सुद्धा म्हणजे काय तर स्प्रिंगच आहे. बरोबर. पुढे सांगेल तुम्हाला पेंडुलम आणि पुढे सांग तुम्हाला इथं निडल. आता निडल कुठली आहे तर आपण शिलाई मशीन बघतो त्याची निडल आहे, निडल ऑफ स्विंग मशीन याला म्हटलं जातं. ठीक आहे. त्यामध्ये पहिलं एक्झाम्पल बघू आपण स्प्रिंगचं. आता स्प्रिंग म्हटलं तर पहिला पाडला डोक्यामध्ये ठेवा, स्प्रिंग आहे किंवा एखादा रबर बँड आहे. रबर बँड घेतला, फॉर एक्झाम्पल रबर बँड घेतला, हा रबर बँड कन्सिडर केला आणि ओढला. ओढल्यानंतर त्याची काय होते, लेंथ वाढते. रबर बँड सोडला, पुन्हा काय होते, आहे त्या ठिकाणी जागे होतं. तशीच सेम कंडिशन आपली कुठं घडते तर इन केस ऑफ स्प्रिंग. सपोज मी स्प्रिंग घेतली, ठीक आहे, स्प्रिंग ओढली. ओढणे याचा अर्थ ती काय ऑटोमॅटिकली जागा सोडेल का, सोडणार नाही. वी रिक्वायर द फोर्स. आता हा फोर्स कुणाप्रमाणे असतो, फ्रॉम न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. मी ओढली याचा अर्थ येणं काय तर जागा सोडलेली आहे. बरोबर. आणि ओढल्यानंतर त्यावरती फोर्स कुठला आला, मी एफ इज इक्वल टू मास इंटू ॲक्सेलरेशन. बरोबर. त्यानंतर मी ऑब्जेक्ट सोडला, तो काय होतो, पुन्हा आहे त्या पोझिशनला येतो. याचा अर्थ, याचा मिनिंग असा असतो की ज्या बॉडीमध्ये मी फोर्स लावला, हा फोर्स माझा कुठला असतो, अप्लाइड फोर्स असतो. हा फोर्स मी रिमूव्ह केला म्हणजे हा ओढल्यानंतर काढून टाकला तर बॉडी काय होते, पुन्हा जागेवरती येते. जो फोर्स बॉडीला पुन्हा जागेवरती आणतो त्याला म्हणतो आपण रिस्टोरिंग फोर्स. बरोबर. मग लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्हाला एक्झाम्पल स्प्रिंगचा असेल, कुठेही तुम्हाला एमसीक्यू बघायला भेटेल, त्यावेळी लक्षात ठेवा त्याच्यामध्ये एक अप्लाइड फोर्स असतो, त्याच्यामध्ये आपला काय असतो, रिस्टोरिंग फोर्स असतो. याच्यामध्ये रिस्टोरिंग फोर्स किती असतो आणि अप्लाइड फोर्स किती असतो तर बोथ आर इक्वल असतात. का तर जेवढा आपण स्प्रिंग ताणणार तेवढ्या स्पीड ती काय होते, पुन्हा पाठीमागेही येते. बरोबर. जसं आपण बघतो आता पाठीमागच्या आपण इलॅस्टिक चॅप्टर बघितला होता, त्या लास्ट पॉईंटला आपल्याला होती स्ट्रेन एनर्जी म्हणतो आपण त्याला. इट इज कॉल्ड ॲज द इलॅस्टिक पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे ऑब्जेक्ट आहे, ऑब्जेक्ट आपण जेवढा ओढणार तेवढं त्याच्यामध्ये काय होते, पोटेन्शियल एनर्जी डेव्हलप होते. सोडला त्याच्यामध्ये काय होते, पुन्हा कायनेटिक एनर्जी डेव्हलप होते. बरोबर. हे झालं आपलं पोटेन्शियल एनर्जी, आपली कायनेटिक एनर्जी. हे सुद्धा पार्ट आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये बघायचे आहे. फर्स्ट आपण आपल्या एक्झाम्पल वरती जा. एक्झाम्पल तुम्हाला सांगितलं स्प्रिंग आहे. ठीक आहे. स्प्रिंग ही वरती रिजिड सपोर्टला मी अटॅच केली. ठीक आहे. खालच्या बाजूला मी ही एम लावलं. एम म्हणजे एक्झॅक्टली मला इथं फोर्स लावायचा आहे. एफ इज इक्वल टू मी तो वापरणार आहे, एफ इज इक्वल टू मास इंटू ग्रॅव्हिटी. बरोबर. का, हे डाऊनवर्डला आहे म्हणून. ठीक आहे. मग हा ब्लॉक आहे, हा मूळच्या एका पोझिशनवरती आहे. त्या पोझिशनला काय म्हणतात, इट इज कॉल्ड ॲज द इक्विलिब्रियम पोझिशन और इट इज कॉल्ड ॲज द मीन पोझिशन. मीन म्हणजे त्याची मूळची जागा. ओके.
दे हा ब्लॉक मी काय करू शकतो, इथं डाऊनवर्डला ओढू शकतो किंवा मी अपवर्डला प्रेस करू शकतो. मी इथं काय केलं बघ, त्याला डाऊनवर्डला ओढलं, मी हा ब्लॉक इथून खाली ओढला डायग्राम माझी सेकंड डायग्राम आहे, खाली ओढला बरोबर. ओढला याचा अर्थ ही त्याची पोझिशन कुठली होती, ए पोझिशन होती बरोबर. त्याला खाली आणला, कुठं आणला, त्याच्या बी पोझिशन झाला. याचा अर्थ याचं काय ते डिस्प्लेसमेंट हे झालेलं असेल. ठीक आहे, आता डिस्प्लेसमेंट झालं न झालं आपल्याला ते पुढच्या पार्टमध्ये बघायचं आहे. आता एवढं लक्षात ठेवा, तर स्प्रिंग मी खाली ओढली. ठीक आहे, आता खाली ओढलेली स्प्रिंग आणि सोडली, तर सोडल्यानंतर काय घडेल, पुन्हा स्प्रिंग आपली काय होणार, ती आहे त्या पोझिशनवर येईल. पुन्हा ती खाली जाईल का, तर खाली ती जाणार नाही. ती काय करते बघा, पहिल्यांदा खाली आली आहे, त्यानंतर ती काय होते, मूळच्या पोझिशनवरती जाईल. पुन्हा ती काय होते, अजून थोडी वरती जाते. पुन्हा ती काय होते, पुन्हा मूळच्या पोझिशनला येते. पुन्हा ती काय होते, खाली जाते. पुन्हा मूळच्या पोझिशनला, पुन्हा ती वर जाते. अशी ती काय करते, वरती खाली ही मोशन करते. ती जी मोशन आपली कशी असते, तर आपली मोशन स्ट्रेट असते. हे वरती जाईल, खाली येईल, वरती जाईल, खाली येईल बरोबर. याचा अर्थ ही मोशन मला कसली भेटली, इथं लिनियर मोशन तर मला इथं भेटली. ह्याला पिरियॉडिक. आता ही पिरियॉडिक मोशन कधी होऊ शकते, इन अब्सेन्स ऑफ एअर. जर ह्याच्या ठिकाणी जर एअर रेजिस्टन्स जर नसेल तर तुमची काय होणार, पिरियॉडिक मोशन होणार. का, जनरली कन्सेप्ट आहे की जेव्हा एखादा ऑब्जेक्ट हवेमध्ये असतो त्या लक्षात ठेवा, त्याच्यावरती हवा ही अपोज करण्याचं काम करते. त्यामुळे काय होतं, तो एखादा ऑब्जेक्ट पडदिशी खाली येत नाही. फ्रॉम न्यूटन्स ऑफ ग्रॅव्हिटेशन आपण जी व्हॅल्यू देतो की कोणत्याही ऑब्जेक्टवरती ग्रॅव्हिटेशन फोर्स आपला काय असतो, सेम असतो. प्लस आपली काय असते, ॲक्सेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आपली काय असते, सेम असते. काही लोक काय म्हणतात की एखादा ऑब्जेक्ट हलका आहे तो काय होतो, काही वेळानं खाली येतो. जड काय होतो, तो काय होतो, लगेच खाली येतो. ॲक्च्युली अशी कन्सेप्ट थी नाही. आपलं ग्रॅव्हिटेशनमध्ये जायचं नाही, आपल्याला इथं ऑसिलेशनमध्ये बघायचं. ठीक आहे, मग इथं कन्सेप्ट अशी आहे की स्प्रिंग आहे, स्प्रिंगला एका बाजूला ओढलं सोडलं, ती काय होते, मूळच्या जागेवरती येते, पुन्हा वरती जाते, पुन्हा मूळच्या जागेवरती, पुन्हा खाली येतं. आता ह्या ज्या जागा आहेत ही दाखवले बा मी इथं, ए पोझिशन दाखवल्या, ची बी दाखवल्या, पुन्हा ए असणार, पुन्हा सी असणार. त्या बी पोझिशन लक्षात ठेवा, तो वरून किती खाली आला लक्षात ठेवा. ह्या पोझिशनला म्हटलं जातं एक्स्ट्रीम पोझिशन. ए आपली कुठली असणार आहे इथं, मेन पोझिशन. आणि सी माझी काय असते इथं, एक्स्ट्रीम पोझिशन. म्हणजे ऑब्जेक्ट मेनवरती होता, पुन्हा एक्स्ट्रीमला गेला, पुन्हा मेनवरती आला, पुन्हा एक्स्ट्रीमला गेला, मेनवरती आला. एक्स्ट्रीम याचा त्या लक्षात ठेवा, ह्या त्याच्या बाउंड्री आहेत, एक तर वरती जाईल किंवा एकदा खाली जाईल. ते कुठं बघतो आपण, जनरली जर तुम्ही जर पाण्याच्या रिपल्स बघितला तर रिपलमध्ये काय लक्षात ठेवा, पाणी वरती जातं, पुन्हा मूळच्या जागी येतं, पुन्हा खाली जातं. म्हणजे इट इज इन द फॉर्म ऑफ वेव्ह. वेव्ह म्हणजे लक्षात ठेवा, ही माझी मेन पोझिशन आहे, ही माझी मेन पोझिशन, ही माझी पोझिशन, ही माझी कुठली आहे, एक्स्ट्रीम पोझिशन, ही माझी कुठली आहे, एक्स्ट्रीम पोझिशन. म्हणजे हा काही पार्ट वरती जातो, पुन्हा मेनला येतो, पुन्हा खाली जातो, पुन्हा मेन जातो, पुन्हा एक्स्ट्रीमला पोहोचतो. हे त्याची काय असतं, ऑसिलेशन असतात बरोबर. हे झालं एक्झाम्पल कुठलं माझं, स्प्रिंगचं. इट इज सेम ॲज टू द एक्झाम्पल तुम्ही घेतले पेंडुलमचं. पेंडुलम ही ए पोझिशनवरती आहे. ठीक आहे, मी त्याला बीला नेला आणि सोडला, तो असा हलतोय बरोबर. आता असा हल्ला पेंडुलम आपण कुठं बघतोय, आता इथं मला कुठली मोशन बघायची आहे, लिनियर मोशन बघायची आहे बरोबर. ही जी लाईन आहे ही आपली काय असते लक्षात ठेवा, नियर अबाउट स्ट्रेट लाईन असते. मग हे पकडताना ह्याला लिनियर मोशन कन्सिडर करू शकतो बरोबर. प्लस हे पिरियॉडिक असते का, तर पिरियॉडिक असते. तर आपण क्लॉकच्या खाली जो पेंडुलम आहे तो जर बघितला तर आपला असं दिसेल की तो बीला गेला एकदा टिक वाजतो, त्यानंतर सीला गेला एकदा टिक वाजतो, पुन्हा बीला काय तो टिक वाजतो. याचा अर्थ इथून इथपर्यंत याला पोहोचायला किती वेळ लागतो, 1 सेकंड लागतो. इथून त्याला किती वेळ लागतो, 1 सेकंड. याचा अर्थ जर तुम्ही ऑब्झर्व केलं, बी टू ए तर त्याला किती वेळ लागेल, हाफ सेकंड. ए टू सी हाफ सेकंड, सी टू ए हाफ सेकंड, ए टू बी याचा काय तो हाफ सेकंड. याचा अर्थ त्याचा टाइम इंटरवल त्याचा काय असतो, हा इक्वल असतो. म्हणजे द मोशन विच रिपीट इटसेल्फ अँड इक्वल इंटरवल ऑफ टाइम, सो इट इज कॉल्ड ॲज द पिरियॉडिक मोशन. हे कुठे सुद्धा घडते, स्प्रिंगमध्ये सुद्धा घडतं. जर तुमचा एअर नसेल ती काय होते, खाली सोडला हा वरती जातो, पुन्हा वर जातो, पुन्हा खाली येतो, पुन्हा जातो. हे त्याची काय आता ऑसिलेशन करायला तो स्टार्ट करतो बरोबर. त्याच्याही पुढे आपण निडलचं एक्झाम्पल घेतलं. निडलची कंडिशन अशी आहे, निडल जनरली इथं आहे. ठीक आहे, ती निडल काय होते, पहिल्यांदा वरती जाते, वरच्या पॉईंटला पोहोचते, पुन्हा काय होते, मेनला येते, पुन्हा खाली जाते, पुन्हा मेनला, पुन्हा एक्स्ट्रीमला, पुन्हा मेनला, पुन्हा एक्स्ट्रीमला. ह्याच्यामध्ये कुठल्या पोझिशन मला भेटल्या, ह्याला म्हटलेलं आहे मी एक्स्ट्रीम पोझिशन, ह्याला म्हणतो मी मेन पोझिशन, ह्याला म्हणतो मी एक्स्ट्रीम पोझिशन. त्याप्रमाणे ही माझी कुठली आहे, ही माझी मेन पोझिशन आहे, ही माझी एक्स्ट्रीम पोझिशन, ही माझी एक्स्ट्रीम पोझिशन आहे.
बरोबर. ह्याची डायग्राम मी इथं दाखवलेली आहे, ह्याची डायग्राम ऑलरेडी तिथंच आहे. बरोबर. ह्या 1 2 3 तिन्ही डायग्राम आपण इथं बघू ह्या शकतो. म्हणजे ऑब्जेक्ट तुमचा कसा मूव्ह होतोय, एकदा मीनला आहे, एक्स्ट्रीमला आहे, मीनला आहे, एक्स्ट्रीमला आहे. ह्या टाईपचे ज्या मोशन आहे त्यामध्ये तुम्हाला ती स्ट्रेट लाईन सुद्धा दिसेल, प्लस तुमची काय असते, पिरियॉडिक सुद्धा असते. दॅट टाईप ऑफ मोशन इज कॉल्ड ॲज द लिनियर पिरियॉडिक मोशन. ही झाली त्याची कॉमन एक्झाम्पल. ह्याच्यावरती आपल्याला MCQ हे असतात. त्यामुळे आपल्याला खूप गरजेचं आहे की तुमची मीन पोझिशन कुठली आहे, एक्स्ट्रीम पोझिशन कुठली आहे, त्यातलं आपलं कंडिशन ह्या बघायच्या आहेत. आता ह्याचा तिन्ही मोशन जर ऑब्झर्व केल्या तर ह्या हलतात. कुठं हलतात, तर त्याच्या मूळच्या जागेवरती हलतात. मग मूळच्या जागेत हलतं याचा त्याचा मिनिंग होतो तो व्हायब्रेट होतात. बरोबर. की त्याला आपण असं म्हणू शकतो त्या ऑसिलेट होतात. ऑसिलेशन याचा मिनिंग असतो, आपण प्रत्येक वेळी म्हणतो द बॉडी ऑसिलेट अबाउट इट्स मेन पोझिशन, म्हणजे त्याच्या मूळच्या पोझिशनवरती काय होते, ऑसिलेशन घेते. जसं स्प्रिंग होती, स्प्रिंग इथं होती. बरोबर. ती हलती याचा अर्थ B ला गेली, पुन्हा A ला जाते, पण आपली काय होते, C ला पोहोचते. ही त्याची पोझिशन आहे. A ला, B ला, A ला, C ला, A ला, B ला, हे त्याच्या काय आता मोशन आहे. ह्याला आपण काय म्हणू शकतो, इट इज कॉल्ड ॲज द ऑसिलेटरी मोशन. बरोबर. आता ॲक्च्युली ह्याला ऑसिलेटरी मोशन म्हणतात, प्लस ह्याला म्हटलं जातं लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन. आता लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशन आपला पुढचा पॉईंट हा आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे. बघायच्या आधी ह्याच्यामध्ये अजून काय कन्सेप्ट आहेत त्या बघायच्या. लक्षात ठेवा, मधली पोझिशन त्याला म्हणतो मी मीन म्हणतो, ह्याला एक्स्ट्रीम म्हणतात, ह्याला एक्स्ट्रीम म्हणतात. जर पार्टिकल तुमचा कुठं आहे, मीनला असेल, तर लक्षात ठेवा ह्याचं डिस्प्लेसमेंट काय असतं, 0 असतं. बरोबर. इथून हा वरती गेला, सपोज हे डिस्टन्स मी काय पकडलं, याला A पकडलं, तर माझी एक्सची व्हॅल्यू मला काय भेटणार इथं, A झाली. बरोबर. इथून हा खाली गेला, ह्याला मी पकडतो -A पकडतो, सॉरी याला मी +A लिहितो, याला मायनस लिहितो, म्हणजे काय म्हणा हा +A बनणार. हा माझा काय म्हणा x इज इक्वल टू -A. बरोबर. आता x म्हणजे काय, ह्याला x का पकडलं, ॲक्च्युली त्याचं काय तर डिस्प्लेसमेंट आहे. कुठे डिस्प्लेसमेंट आहे, फ्रॉम इट्स मेन पोझिशन आहे. बरोबर. आणि ह्याला A म्हणले, हा A चा मिनिंग आहे ॲम्प्लिट्यूड. ॲम्प्लिट्यूडचा मिनिंग असतो द मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल फ्रॉम इट्स मेन पोझिशन. म्हणजे हा पार्टिकल A to C किंवा A to B हा मॅक्झिमम डिस्टन्स त्याने किती ट्रॅव्हल केलं, A to C त्याने किती केलं, +A केलं असेल. A to B त्याने किती केलं तर -A. ह्या डिस्टन्सला काय म्हणतात, इट इज कॉल्ड ॲज द ॲम्प्लिट्यूड म्हणतात. मोजताना फक्त मीन टू एक्स्ट्रीम मोजायचं असतं, हे दोन्ही मोजायचं नाही. मोजताना एकच, हे मोजा किंवा हे मोजा. आपण कुठं आहे ह्यावर ते डिपेंड असतं. हा वरचा मी पॉझिटिव्ह एक्स्ट्रीम पकडलाय, हा माझा काय होतो निगेटिव्ह एक्स्ट्रीम पकडलाय. हा माझा मीन आहे, हा मला व्हॅल्यू काय भेटते, x इज इक्वल टू 0. याचा अर्थ ॲट द मीन तुम्हाला काय भेटतं, x इज इक्वल टू 0 भेटतो. ॲट द एक्स्ट्रीम तुम्हाला काय भेटतो, x इज इक्वल टू एक तर +A किंवा -A. हे त्याच्या काय त्या कंडिशन आहे. ठीक आहे. आय होप यू कॅन अंडरस्टँड बेटर. ठीक आहे. त्यापुढे आपल्याला ह्याच्यामध्ये अजून काय येतं ते बघायचं. ह्याच्यामध्ये महत्त्वाचे पार्ट, ह्याच्या बाउंड्री कंडिशन काय असतात, ह्याची मोशन कशी असते, ह्याची वेलॉसिटी कुठे जास्त असते, ह्याचं ॲक्सेलेरेशन कुठे जास्त असतं, हे आपल्याला बघायचं आहे. ॲक्च्युली अजून आपला जो मेन थ्री पार्ट आहे आपण तो स्टार्ट केलेला नाही. ठीक आहे. पुढचा आपण एक्झाम्पल घेऊ आता एक्झॅक्टली जे तुम्हाला सगळ्यांना ओळखीचं एक्झाम्पल असेल. तर एक्झाम्पल कुठला आहे, तर एक्झाम्पल आपला आहे झोपाळा. सगळ्यांनी झोपाळा बघितला असेल. झोपाळ्यामध्ये सपोज इथं रशी बांधलेली आहे, मी इथं एका रोपवर दाखवतो. इथे त्याची बसण्याची सीट आहे. ठीक आहे. झोपाळा मी एका बाजूला ओढला, खूप लांब ओढलेला आहे. आता त्यानंतर ह्या बाजूला सुद्धा ओढलेला आहे. त्याचे मोशन लक्षात ठेवा. ह्या मोशनच्या पोझिशनला मी काही नावं देतो. आत्ता मी सध्या माझ्याकडे झोपाळा आहे, हा त्याचा सेंट्रल पॉईंट आहे, इथे मी बांधलेला आहे. हा A पॉईंट आहे, हा B पॉईंट आहे, हा C पॉईंट आहे. मी झोपाळा A पॉईंटवरनं सोडल्यानंतर याची मोशन मला अशी बघायला भेटेल. त्यानंतर इकडे याचा अर्थ तो मूव कसा होणार, A to B जाणार, पुन्हा B to C, पुन्हा तो पाठीमागे येईल का, येणार आहे. पण तो कसा येणार लक्षात ठेवा, असा राऊंड टाकणार ना, तो पुढे बाहेर जाणार ना, तो काय होणार, पुन्हा तो A to B, B to C, नंतर C to B, नंतर B to A, रिपीट पुन्हा A to B, B to C, C to B, B to A. हे त्याची काय आता मोशन आहे. म्हणजे कधी तो इकडे जाईल, कधी तो इकडे सुद्धा जाईल. बरोबर. आता ह्याच्या पार्टमध्ये ही जी पोझिशन आहे ह्याला म्हणतो मी इथं मेन पोझिशन आहे. ही माझी कुठली बनणार आहे, एक्स्ट्रीम पोझिशन. ही माझी कुठली आहे, एक्स्ट्रीम पोझिशन. मग हा मेन पोझिशन पासून किती इकडे गेला, ह्या डिस्टन्सला पकडतो, याला मी पकडतो +A पकडतो, किंवा इकडे मी
मायनस ए पकडतो की त्याला काय पकडतो मी इथं प्लस ए अशी मी त्याच्या पोझिशन पकडतो. आता हे त्याचं काय आहे ते डिस्प्लेसमेंट हे आहे. फर्स्ट आपण मला सांगा डिस्प्लेसमेंट कुठून मोजले बघा, ह्या लाईनपासून मी आडवं मोजले, ह्या लाईनपासून आडवं मोजले बरोबर. हे माझ्या कुठल्या कंडिशन आहे माझ्या ह्या एक्स्ट्रीमच्या, ह्या माझ्या कंडिशन कुठल्या आहेत माझ्या एक्स्ट्रीमच्या कंडिशन ह्या आहेत. आता ह्यामध्ये मला काय काय सांगायचं आहे, कुठला कुठला पार्ट बघायचं तेही बघा. जर तुम्ही ए पोझिशनला आहात, तुम्हाला इथून सोडलं, बी पोझिशनला आला, पुन्हा तुम्ही सीला गेला, C1 तुम्ही बीला आला, तर तुम्ही एला आला, तर मला सांगा ॲट द ए पोझिशन तुमची वेलॉसिटी किती असेल, ॲट द बी पोझिशन तुमची वेलॉसिटी किती असेल, ॲट द सी पोझिशन तुमची वेलॉसिटी किती असेल. ए बी आणि सी मध्ये कोणत्या पॉइंटला तुमची वेलॉसिटी ही जास्त असेल, थोडं विचार करा मला सांगा. ए बी आणि सी मध्ये कोणत्या पॉइंटला वेलॉसिटी जास्त. आता काही लोकांना कन्फ्यूज होतात, काही लोक म्हणतात एला जास्त बीला कमी सीला जास्त, काही लोक उलट सांगतील मला की एला कमी बीला जास्त सीला कमी. ॲक्च्युली यामध्ये कन्सेप्ट अशी आहे की एका बस ओढला, ज्या झोपाळा सोडतो त्या त्याची वेलॉसिटी असते 0 बरोबर. जसं आपण म्हणतो ना द पार्टिकल स्टार्ट ॲट द मेन पोझिशन, किंवा आपण जसं रेस स्टार्ट केली तेव्हाची कंडिशन इथून स्टार्ट केली बरोबर. इथून खाली सोडला तर जेव्हा बी पॉईंटला येतो तेव्हा त्याला वेलॉसिटी काय असते, मॅक्झिमम असते. त्या पुढे सांगा मला बी टू सी गेला, वेलॉसिटी वाढत जाईल कमी होत जाईल, तर आपली काय होते वेलॉसिटी कमी होते, ही माझी काय असते 0. म्हणजे इथं मला काय असते मिनिमम वेलॉसिटी, इथं काय असते माझी मिनिमम वेलॉसिटी. त्या कंडिशनला म्हणू शकतो, याला मी म्हणतो बाउंड्री कंडिशन, याला म्हणतो, याला मी काय म्हणतो बाउंड्री कंडिशन. बाउंड्री असं सगळ्या म्हणजे काय तर सगळ्यात शेवटच्या कंडिशन बरोबर. शेवटच्या कंडिशन याचा अर्थ तुम्ही इकडं आला, लक्षात ठेवा तुमचं डिस्प्लेसमेंट काय होणार आहे, एक्स इज इक्वल टू प्लस ए होईल, सॉरी काय येतं मायनस ए. इकडे तुमचं काय होणार एक्स इज इक्वल टू प्लस ए होणार आहे बरोबर. त्या तुमची वेलॉसिटी काय असते 0, वेलॉसिटी काय असते 0. पण ज्यावेळी तुम्ही मीन लाईन ना तेव्हा तुमचं डिस्प्लेसमेंट काय असतं एक्स इज इक्वल टू 0. डिस्प्लेसमेंट मोजणे याचा अर्थ आपल्या जागेवरून याचा अर्थ किंवा असं म्हणू शकतो आपण येतं की मेन पोझिशन पासून त्या पार्टिकलचं डिस्टन्स, इट इज कॉल्ड डिस्प्लेसमेंट बरोबर. ह्यालाच आपण काय म्हणतो ॲम्प्लिट्यूड. म्हणजे हा मीन वरती तुम्ही असाल, तुमचं इथूनच इथलं डिस्टन्स काय असणार 0 असणार, इथून तुमचं इथं डिस्टन्स किती असणार आहे मायनस ए, इथून तुमचं इकडे डिस्टन्स किती असणार इथं प्लस ए बरोबर. हे असं दाखवते आपण, हे आपले काय ते असं ऑसिलेशन हे आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेलॉसिटी कळाली असेल. त्याच्या पुढे काही पार्ट तुम्हाला सांगतो कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी. ज्यावेळी तुम्ही बॉटमला असाल त्या तुमची पोटेन्शियल एनर्जी किती असेल, कायनेटिक एनर्जी किती असेल. इथं आलं तुमची पोटेन्शियल किती असणार, कायनेटिक किती असणार. इथं असतं तुम्ही इथं तुमची पोटेन्शियल एनर्जी किती असेल, इथं कायनेटिक एनर्जी ही किती असेल बरोबर. तुम्हाला दोन्ही कंडिशन माहीत पाहिजे. ज्यावेळी तुम्ही ए पोझिशनला असाल त्यावेळी तुम्ही हाईट वरती आहात का बॉटम वरती आहात, कुठं आहात तुम्ही हाईट वरती आहात. हाईट याचा अर्थ हे काय ते डिस्टन्स आहे ना, इथूनही डिस्टन्स सुद्धा त्याला आहे, इथूनही डिस्टन्स त्याला आहे बरोबर. याचा अर्थ इथं तुमची कुठली एनर्जी मॅक्झिमम असणार, इथं पोटेन्शियल एनर्जी मॅक्झिमम. आणि कायनेटिक तुमची काय असणार इथं लिहिलेलं इथं 0, तुमचं कायनेटिक काय असणार इथं 0. इथं पोहोचला तुमची पोटेन्शियल काय असणार तुम्हाला इथं मॅक्झिमम असेल, तुमची कायनेटिक काय असणार 0. बट ॲट द बॉटम पोटेन्शियल तुम्हाला काय भेटणार इथं 0, कायनेटिक तुमची काय असणार इथं मॅक्झिमम. आता कसं का कुठून गेलं, वेलॉसिटी 0, वेलॉसिटी 0, वेलॉसिटी मॅक्झिमम बरोबर. वेलॉसिटी म्हणजे आपला कायनेटिक फॉर्म्युला काय असतो हाफ mv², याचा तुमचा काय व्ही मॅक्झिमम आहे. इथं मला पोटेन्शियल आहे का, इथं पोटेन्शियल मला इथं 0 आहे बरोबर. ह्याची सम केली, ह्याची सम केली, ह्याची सम केली बाय द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी, तर एनर्जी रिमेन्स कॉन्स्टंट. त्यामुळे त्याची व्हॅल्यू इथं बदलणार ही नाही. ठीक आहे, ह्या झाल्या याच्यामधला बेसिक कन्सेप्ट. ह्याच्यामध्ये काय काय येऊ शकतं, तर पहिला पार्ट तुम्हाला डिस्प्लेसमेंट असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला वेलॉसिटी असेल, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय असेल तर ॲक्सेलरेशन हे असेल बरोबर. आता ॲक्सेलरेशन कुठे येणार, कसं येणार, तुमच्या पुढच्या पॉईंटमध्ये तुम्हाला हे दाखवेल बरोबर. काही शंका असतील, ह्यातला काय पार्ट समजलं नसेल तर मला कमेंट करून सांगा, हा समजलं नाही हा रिपीट सांगेन.